नमस्कार, मी श्रद्धा टपाल। इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया काही ठळक घडामोडी। एक हात मदतीचा। श्री मलंगड येथील आदिवासी पाड्यात जाऊन साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्था आणि श्री सिद्धिविनायक ग्रुप डोंबिवली पश्चिमच्या वतीने नुकतेच जुने कपडे, चादर, ब्लँकेट, स्वेटर, पंजाबी ड्रेस, साड्या, लहान मुलांचे कपडे, लहान मुलींची खेळणी तसेच बिस्किटचे पुडे आणि इतर वस्तूंचे वाटप करण्यात आले। सदर कार्यक्रमात डोंबिवली शहर प्रमुख नगरसेवक राजेशजी मोरे यांनी नारळ वाढवून करीत असलेल्या कार्यास शुभाशीर्वाद दिले। सदर प्रसंगी जनसेवक गोरखनाथ उर्फ बाळा म्हात्रे, विजय भोईर, प्रीतम सावंत, प्रवीण साळवी, योगेश कुलकर्णी तसेच संदेश हरिश्चंद्र पाटील आणि राम भोईर हे उपस्थित होते। संस्थेचे हितचिंतक आणि डोंबिवलीतील काही नागरिकांनी, मित्रमंडळींनी सहकार्य केले, तसेच चेतन गावकर यांनीही सहकार्य केले। साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कैलास सणस हे गेली 10 वर्षे हा कार्यक्रम श्री मलंगड कल्याण येथे मित्रमंडळींसह करीत असून या 11व्या वर्षी अविरतपणे सदर कार्यक्रम साजरा केला। आदिवासी पाड्यात जाऊन प्रथम सर्व विभाग सॅनिटायझ करून उपस्थित सर्व नागरिकांना मास्कचे वाटप केले, तसेच त्याचे महत्त्व त्यांना पटवून देण्यात आले। नंतर बिस्किट पुड्यांचे वाटप करून कपडे वाटप व इतर गरजेच्या वस्तूंचे वाटप करण्यात आले। सर्व आनंदी वातावरणामध्ये उपस्थित सर्व लोकांनी त्याचा लाभ घेतला। सदर कामी श्री मलंगड येथील सरपंच संजीव पाटील व त्यांच्या सहकार्यांनी चांगले सहकार्य केले। किडवाणूसाठी व्हिडिओ क्षितिज टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।